आपण घरामध्ये व्हेज थाळी बनवायची असते तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पनीरची भाजी। तर पनीरची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते। तर मी याआधी भरपूर अशा पनीरच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत। तर मी आज बनवते हॉटेल स्टाईल लाहोरी पनीर। तर ही लाहोरी पनीरची भाजी खूप छान असणार आहे, टेस्टी असणार आहे। जसे आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर लाहोरी पनीर मागवतो तशीच सेम टेस्ट असणार आहे। थोडासा या रेसिपीला वेळ लागणार आहे पण जबरदस्त बनणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर पहिल्यांदा आपण इथे कढई ठेवलेली आहे। तर लाहोरी पनीरचा मसाला मी पहिल्यांदा बनवून घेणार आहे। तर स्टेप बाय स्टेप सर्व मी इथे करून दाखवणार आहे। तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा। तर तेल घातल्यानंतर जिरे, लसूण आणि लाल मिरची घातलेली आहे आणि कांदे 2 ते 3 घातलेले आहेत आणि 2 चमचे अख्खे धने घातलेले आहेत। तीळ घातलेले आहेत 2 चमचे। आता हे आपण परतून घेऊया। तर ही पंजाबी ग्रेव्ही मी बनवणार आहे। तर लाहोरी पनीरमध्ये पंजाबी ग्रेव्हीचा वापर करतात, तर त्या पद्धतीने मी इथे ग्रेव्ही बनवत आहे। तर या रेसिपीला थोडासा वेळ लागणार आहे पण खूप छान बनणार आहे रेसिपी। तर इथे मी नंतर 2 टोमॅटो मोठे असे फोडी करून घातलेले आहेत। तर कांदा, टोमॅटो आणि हे मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत। नंतर यामध्ये आपण घालूया कसुरी मेथी। तर कसुरी मेथी या ग्रेव्हीमध्ये घातली जाते कारण की खूप छान हा फ्लेवर उतरतो कसुरी मेथीचा। नंतर इथे मी काजूचे तुकडे घातलेले आहेत। तर या ग्रेव्हीमध्ये काजूचे तुकडे पण घालतात। नंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे। तर आता हे सर्व मसाले भाजून घेऊया आपण छान मस्त असे। नंतर इथे मी थोडेसे खडे मसाले घालत आहे। तर पहिल्यांदा मी खडे मसाले घातले नाहीत, नंतर घालत आहे कारण की आपल्याला हे मसाले नंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, तर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत। तर आता आपण घालूया अद्रक लसूणची पेस्ट। मी रेडीमेडच होती माझ्याकडे म्हणून मी इथे घातलेली आहे। तर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे। तर आता आपण हे सर्व मसाले शिजवून घेणार आहोत। थोडेसे पाणी घातलेलं आहे। तर 5 मिनिटे छान शिजवून घेऊया। तर 5 मिनिटानंतर बघूया तर हे मसाले छान शिजलेले आहेत पाण्यामध्ये। तर पाणी पण आटलेलं आहे, तर थोड्या प्रमाणात पाणी राहिलेलं आहे। तर हे एवढं पाणी आपल्याला चालेल। तर आता हे सर्व मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया कारण की आपल्याला थंड झाल्यानंतर हे मसाले मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। तर या मसाल्याची आपण ग्रेव्ही बनवल्यानंतर खूप छान मस्त असा फ्लेवर येणार आहे भाजीला आपल्या। तर आता हे थंड करण्यासाठी काढून ठेवलेलं आहे बाजूला। तर नंतर आपण आता पुढची प्रोसेस करूया। तर कढईमध्ये मी इथे तेल घातलेलं आहे 2 चमचे। तर तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जिरे, अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत। नंतर आपण घालूया लाल मिरची पावडर 1 चमचा आणि पनीर घालूया। तर पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत हलकेसे, जास्त फ्राय करायचे नाहीत। वरून थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हलकंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि थोडेसे मी वरतून अजून मसाले घालते। तर लाल मिरची पावडर थोडीशी घातलेली आहे। तर हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। तर वरतून थोडीशी मी कसुरी मेथी घालत आहे। कसुरी मेथी या पूर्ण भाजीमध्ये घातली जाते कारण की आपण ग्रेव्हीमध्ये पण वापरलेली आहे। तर काढून घेतलेलं आहे पनीर छान मस्त रोस्ट झालेलं आहे। तर त्याच कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि नंतर मी इथे घालत आहे बटर क्यूब। तर बटरने खूप छान स्वाद येणार आहे या पनीरला, म्हणून इथे मी बटर घालणार आहे। तर थोडंसं बटर घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे। तर आता हे मेल्ट झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा। तर 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत आणि तेजपत्ता घातलेला आहे 2, काही लवंगा घातलेल्या आहेत आणि हिरवी इलायची घातलेली आहे 1। तर अशा पद्धतीने आपण हा कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेऊया। नंतर इथे घालणार आहे टोमॅटो। तर 1 टोमॅटो घातलेला आहे। तर कांदा टोमॅटो छान भाजण्यासाठी, लगेच भाजण्यासाठी वरतून थोडंसं मीठ घालणार आहोत जेणेकरून कांदा टोमॅटो छान लगेच भाजेल। जो आपण मसाला बनवलेला होता कांदा, टोमॅटो आणि काही खडे मसाले, ते मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे पंजाबी ग्रेव्ही। तर ही पंजाबी ग्रेव्ही मी घातलेली आहे। तर आता छान कांदा टोमॅटो सोबत ही ग्रेव्ही छान भाजून घेऊया। आपण ही ग्रेव्ही पहिल्यांदा
शिजवून घेतलेली होती, नंतर बारीक केलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही या ग्रेव्हीला भाजण्यासाठी। नंतर इथे लाल मिरची पावडर आणि गरम मसाला आणि छोले मसाला इथे घातलेला आहे, कारण की या लाहोरी पनीरमध्ये छोले मसाला वापरला जातो। आणि नंतर इथे एक चमचा मी धना पावडर घातलेली आहे। आणि नंतर या ग्रेव्हीमध्ये जाणार आहे शेजवान सॉस। तर शेजवान सॉस घातलेला आहे 2 चमचे। तर शेजवान सॉस घातल्यानंतर आपण घालणार आहोत टोमॅटो सॉस। तर 1 चमचा टोमॅटो सॉस आणि 2 चमचे शेजवान सॉस। नंतर घालणार आहोत क्रीम। तर इथे मी दुधाची जी मलाई असते ती घातलेली आहे 2 ते 3 चमचे। तर या क्रीमने खूप छान टेस्ट येणार आहे, क्रीमी अशी ग्रेव्ही बनणार आहे आणि स्वाद पण छान येणार आहे। तर क्रीम मेल्ट होईपर्यंत आपल्याला ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे। तर 5 मिनिटे वरती झाकून ठेवूया। 5 मिनिटांनंतर बघूया, ग्रेव्ही छान मस्त अशी शिजलेली आहे, तरी पण आलेली आहे। तर जी आपण क्रीम घातलेली होती ती पण पूर्ण मेल्ट झालेली आहे ग्रेव्हीमध्ये। तर बघू शकता थिकनेस किती मस्त आलेला आहे ग्रेव्हीचा। तर आता आपण ॲड करणार आहोत पनीर। आपण पनीर फ्राय केलेले होते, त्यामुळे टेस्ट मस्त अशी जबरदस्त येणार आहे लाहोरी पनीरला, कारण की या रेसिपीमध्ये वेगळ्या पद्धतीने ग्रेव्ही बनवलेली आहे आणि मसाले पण वेगळ्या पद्धतीने जरा घातलेले आहेत या रेसिपीमध्ये। वरतून घालूया आपण कोथिंबीर आणि 2 ते 3 मिनिटे लाहोरी पनीरची भाजी आपण शिजवून घेतलेली आहे। आणि शिजवल्यानंतर मी वरतून टोमॅटोने गार्निशिंग केलेलं आहे आणि फ्रेश क्रीम घातलेली आहे। तर अशा पद्धतीने इथे मी हॉटेल स्टाईल लाहोरी पनीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। तुम्हाला कशी वाटली? तुम्हीही नक्की ट्राय करा। थोडीशी वेळखाऊ रेसिपी आहे, पण खूप छान टेस्टी जबरदस्त आहे ही रेसिपी। आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो अशा पद्धतीने मी इथे लाहोरी पनीर बनवलेलं आहे। तर खूप छान ग्रेव्ही बनलेली आहे। अशा पद्धतीने जर तुम्ही ग्रेव्ही बनवली तर मस्त अशी ही लाहोरी रेसिपी बनेल। तर सर्व पनीरच्या भाजीमध्ये ही लाहोरी पनीरची भाजी एकदम मस्त आणि जबरदस्त झालेली आहे। तुम्ही नक्की ट्राय करा। अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा। तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। बाय बाय।